मनोवपा खातीर आमी सगळेजण विद्यार्थी बलराम शिक्षण संस्थेचे सगळे शिक्षक तशेंच आमचे मित्र परिवार आज हांगा जमला सांजचे मोठ्या संख्येन आज आमचे रवींद्र भवन काणकोण हांगा मोठ्या संख्येन जमतले। आज विशेष करून आमचे मदीं आत्ता उपस्थित आसा नावेली मतदारसंघाचे आमदार आमचे मित्र उल्हासवेकर तशेंच सांगे मतदारसंघाचे आदले आमदार आणि तशेंच आता सीएससी कॉर्पोरेशनचे चेअरमन वासुदेव गांवकर हांव सगळ्यांचें नांव घेतलें सगळे आमचे मित्र परिवार सगळे शिक्षक मोठ्या संख्येन जमले म्हणजे पावलो मॅडम आज दर वर्सा प्रमाणे ह्याय वर्साक म्हजो वाडदीस आमच्या बलराम शिक्षण संस्थेमध्ये साजरो जावचो अशें शिक्षक आमचे सगळे वेवस्थापनाचे सदस्य आसा तांचो आग्रह आसता आनी हो मोठ्या दबाज्या नाका सरकारान सादर केलो ताचो म्हाका अभिमान आसा गर्व आसा। पण ताच्याय पलीकडे आज आमदार म्हणून वावरता आसतना सामाजीक क्षेत्रांत काम करता आसतना आज ज्या तरेन जे काम चलता बाकी सगळें आनी एकंदर काणकोण किंवा गोंय विकसीत करपाच्या दृश्टिकोनांतल्यान जे जे नवीन हांव संकल्प मनाक हाडटा ते सिद्धीक व्हरपा खातीर जे आसा तें बळ सगळ्या कडल्यान मेळटा म्हणून म्हाका शक्य आसा। आतां उदाहरणार्थ आमी विचार केलो जाल्यार आज आमी लोकोत्सवा सारक्या कार्यक्रमाक आज संपन्न करता आनी फाटलीं अथक 25 वर्सां आमी करता। समजा राजकारणाक आसत जाल्यार राजकीय सामाजीक क्षेत्रांतले कार्यकर्ते सर्व मंत्री आसत जाल्यार तांचे एक पावर आसता त्या पावराचो उपयोग आमी ताका मदत करपाक जाय त्या सगळ्या कार्यकर्त्यांक कामाक लागता। जेन्ना वेळाचेर हांव आमदार नाशिल्लो किंवा 2017 ते 22 कालखंडाक हांव सत्तेक ना अशाय कालखंडांत नासली जर सारको पूर्ण तेका केलो जाल्यार म्हज्या बलराम शिक्षण संस्थेचे शिक्षक ही म्हजी ताकद आसा आनी ह्या ताकदीच्या आदाराचेर आसा हांव पयलीं पावलो म्हणजेच म्हाज्या यशाचे पयले लोकोत्सव सारके कन्सेप्टाचें यश जर कोणाचेर डिपेंड आसा जाल्यार ते बलराम शिक्षण संस्थेच्या सगळ्या शिक्षकांचेर अवलंबून आसा हें हांव जाहीर म्हणटा आनी त्या नंतर बाकीचें आसतलें। आनी आज तो एक सामान्य आमी जे आमी तरुण आसा एकठांय लायले म्हणजे विशेष करून आदिवासी समाजाचे तरुण एकठांय लायले आनी ही पयली हो कॉन्सेप्ट आज तो कॉन्सेप्ट आसा न्ही राष्ट्रीय स्तराचेर ताची नामना मेळिल्ली आसा हाचो म्हाका गर्व आसा। दुसऱ्या गजालीचो गर्व म्हाका खातीर आसा आज आमच्या राजकीय क्षेत्रांत काम करणारे कार्यकर्ते म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या समक काम करणारे कार्यकर्ते आता एक विचार हांवें केन्ना काडलो
एका क्षणाला काम करू शकतात का असा आहे आणि तो एक जागरूक अशा प्रकारचा संकल्प आपण घेतला आहे आणि तो आजच्या दिवशी आपण तो व्यक्ती विचारमंडळाची प्रक्रिया पूर्ण करतो आणि हे होऊ शकतं याची मला पूर्ण खात्री आहे. आणि जो विषय मी घेतला तो मला आत्तापर्यंत असा माझं आयुष्य सगळ्यांना माहीत आहे की त्या टिकायचं आहे कायचं आहे त्यांना आपले मित्र परिवार सगळ्यात सगळं नाही पण मी कुठून कुठं बोलतो आणि त्यातला एकच बिंदू आहे मी मला दोनच गोष्टी दिसतात एक सुरुवात करणं आणि एक ती समाप्त करणं आणि मधला कुठलाही अडथळा मला दिसत नाही म्हणून मी म्हणतो की 100 घरं सुरू करायची आणि 100 घरं 3 महिन्यात पूर्ण करायची. हा चमत्कार आम्ही करू शकतो का तो करू शकतो एवढी ताकद आपल्याकडे आहे. आम्ही आज या वास्तवामध्ये आहोत बलराम शिक्षण संस्थेच्या. माझ्या बाप दादाकडे एवढी मोठी प्रॉपर्टी नव्हती की एवढी मोठी संस्था स्थापन सुदैवाने की राजकीय ताकदीच्या आधारावर जी अक्कल आम्हाला दिली जे शहाणपण आम्हाला दिलं त्या शहाणपणाचा 100% उपयोग आहे तो 3 दुबळ्या गरीब माणसाला कसा होऊ शकतो आणि मी कुठल्याच प्रकारे 2 रुपया सुद्धा करप्शन करून ती संस्था उभारलेली नाही आहे. मी कुठल्याच डोनेशन घेऊन ही संस्था मी उभारलेली नाही. मी ही संस्था पूर्ण अकलेच्या विचाराच्या आधारावर उभी केलेली आहे आणि म्हणून एवढं मोठं स्ट्रक्चर दिसतं आणि ते स्ट्रक्चर जे आहे त्याच्यामध्ये हे सगळ्या गोष्टी कोणाला सांगायच्या नसतात. म्हणजे आपल्या भाषेमध्ये सांगायचं असेल नुसते दाखवायचे कोण दाखवायचे नाही बरोबर मासे दाखवायचे पण मासे कुठं मिळतात ते दाखवायचे नाही बरोबर आहे. म्हणजे थकली मोठ सभा दाखवायची आम्हाला याच्यामुळे आम्हाला खूप मोठं काम करायचं आहे. बलराम शिक्षण संस्था आम्हाला केवळ गोव्यात नाही देशात आम्हाला संस्था करायची आहे तो प्रारंभ हे पुढील 10 वर्षामध्ये आपण करू. जो विषय आपण करत असताना आज की या मतदारसंघाचा आम्ही विकास नावाची जे नव्या रस्ते लाईट पाणी हे सगळं संपवलेलं आहे. आता पुढं आम्ही माणसाचा विकास हा एक बिंदू आहे. माणूस कसा म्हणजे हा विकास वापरणारा माणूस कसा सधन असला पाहिजे आणि सधन म्हणत असताना हॅपीनेट इंडेक्सवर आपला काणकोण तालुका देशात कसा आम्ही हॅपी आहोत हे सगळ्याचा प्रयत्न करतो आणि त्याचा प्रयत्न असा आहे की आपला कार्यकर्त्यांना की आपल्या नजदीक असलेल्या एकही माणूस दुसऱ्यासमोर हात पसरणार नाही ही स्थिती आम्हाला आणायची आहे. आणि ही तर आम्ही खरी ताकद आहे. सगळे कार्यकर्ते आपले एवढे मोठे कार्यकर्ते आहेत की बळ आहे सगळ्यांचं बळ आहे. मी तुम्हाला सांगतो की मला माझ्या कार्यकर्त्याचा माझ्या शिक्षकाचा मला अभिमान आणि गर्व आहे. माझा एकही शिक्षक आहे तो व्यसनाधीन नाही असा मी म्हणतो. एकही शिक्षक कुठल्या व्यसनात नाही आणि ज्या दिवशी तो व्यसनाधीन असेल तो इथं प्रमोद सुरू शकणार आणि त्याच्यामध्ये जाऊन माझ्या राजकारणामध्ये आज हजारो कार्यकर्ते एकही कार्यकर्ता की दारूच्या बाटलाला थिंबाला सुद्धा टच करत नाही याचा मला अभिमान आहे. म्हणजे अगदी म्हणतात राजा जसे प्रजावळे त्याप्रमाणे या सगळ्या कार्यकर्त्यांनी मला सन्मान दिलेला एक ताकद वाढवली आहे. आत्ता मी मोठं सांगितलं माझं विमान जे आहे त्यासाठी झालेलं आहे त्यात असा जात चालला नाही का परिस्थिती पथावर गेल्यानंतर आम्हाला कुठलीच भीती वाटत नाही. आजच्या शब्दाला कसलीच भीती वाटत नाही आणि केवळ माणसाचा विकास. आणि मी भाग्यवान आहे माझे दोन्ही मुलं आहेत. मी आयुष्यात प्रकारची चिंता असते मुलांची असते बायकोची चिंता आहे. मला माझ्या बायकोची चिंता नाही आहे. माझी बायको स्थिर आहे की नाही. दुसरं माझ्या दोन्ही मुलं आहेत की दोन्ही मुलं चांगले आहेत सभ्य सुशिक्षित आणि चांगलं शिक्षण घेत आहेत. त्यांना माझीही गरज नाही माझ्या मिसेसची पण गरज नाही. ती आपल्या हवेमध्ये जगामध्ये बोलणार याची मला पूर्ण आणि त्यामुळे जनता कार्यकर्ते आपले जे आहे हीच आमचं सर्वस्व आहे. हीच आमची ताकद आहे. तीच आमची संस्कृती आहे. पुढील काळामध्ये याचं सगळं मल्टिप्लिकेशन करत आपण बघायचं आहे आणि प्रचंड वेगाने आम्हाला छेड घ्यायचे आहे. आणि ते पाहिजे आपले उल्हास भाऊ सारखे वसुभाऊ सारखे
आमच्यावर चांगले करतात असा असा हात जर ठेवला आमच्या कार्यकर्त्यावर तर तीच ताकद आपण घेऊन प्रचंड वेगाने होऊ याची खात्री आहे. आणि म्हणून आज आमचे बलराम शिक्षण संस्थेच्या सगळ्या शिक्षकांना आभार व्यक्त करतात. तुम्ही दिलेले प्रेम, तुम्ही दिलेला विश्वास आणि तुमची माझी अशी श्रद्धा त्याचे डबल टिबल असे मल्टिप्लिकेशन आहे. आणि ही बलराम शिक्षण संस्था म्हणजे केवळ गोंयांत देशात नंबर 1 वेगवेगळ्या प्रकारची नंबर 1 म्हणून वेगळ्या प्रकारचे प्रयोग करणारी एक प्रयोगशाळा म्हणून आमकां सत्या काडपाची गरज आसा. त्या कामाक लागपाचें आसा. हांव देवाकडे मागता म्हाका कांय दिना मागीर फक्त आरोग्य मेळ्ळें बस. म्हाका जर आरोग्य जर मेळ्ळें आसतलें आनी आमचेर देवाचें वर्चस्व आसा, देव आमच्या तासो केल्लो आसा. हांव अनुभव घेतलो आता 2 वर्सां पयलीं आषाढी एकादशी रावते फाटल्या 2 दिसां 2 दिसांचे पयलीं 2 दिसां पयलीं 3 वर्सां पयलीं एक भयानक ॲक्सिडेंट जाला. माझ्या गाडीला आणि मला ॲक्सिडेंट झाला. मला खरोच समजलं मी त्याच टायमाला देव त्याने त्याला वळून आली असा अनुभव आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या देवाच्या कामावर वर्चस्व आसा, सगळ्या लोकांचे वर्चस्व आसा, सरकारचे वर्चस्व आसा आणि त्याच्याही पेक्षा असं देशाची आमच्या हायेस्ट ऑथॉरिटी आणि देशाचे पंतप्रधान आपल्याला नाव मिळाले. मला आम्हाला बोलून घेतलं
गोमंतक टीव्ही खातीर काणकोणच्यान रिपोर्टर सोयरू कोमरपंत।